हॅलो फ्रेंड्स, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी. तर ती म्हणजे मेथी मलाई मटर. खूप छान आणि टेस्टी बनणार आहे, पौष्टिक असणार आहे ही भाजी. तर या भाजीमध्ये मी आज क्रीमचा वापर करून भाजी बनवणार आहे. तर मेथी आणि मटर वापरून मलाई वापरून ही भाजी बनवणार आहे. खूप छान आणि टेस्टी आणि पौष्टिक असणार आहे. खूप कमी साहित्य लागणार आहे, कमी वेळ लागणार आहे. तर घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये हॉटेलसारखी ही आज मेथी मलाई मटर आज बनवूया. तर प्रथम आपण इथे गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. तर एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे व अर्धा चमचे जिरे टाकलेले आहेत आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर ही भाजी सहज पटकन होते कमी वेळामध्ये. तर कमी साहित्य पण लागणार आहे. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. मेथीची भाजी किंवा मटारची भाजी पण खाऊन नुसता कंटाळा येतो. मग जरा वेगळ्या पद्धतीने बनवली तर तर 4 घास जास्त जातील. म्हणून मी आज मस्त अशी मलाईदार, क्रीमी, टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी असणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण टोमॅटो प्युरी घालूया. तर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे. थोडंसं पाणी घालून याची प्युरी बनवलेली आहे. तर टोमॅटोची प्युरीच घाला, तुम्ही टोमॅटो अख्खं चिरून घालू नका. कारण की आपल्याला इथे टोमॅटोची प्युरीच वापरायची आहे. त्यामुळे भाजीला आपल्या छानपैकी थिकनेस पण येईल आणि ग्रेव्ही पण छान बनेल. तर टोमॅटोचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी आपला कांदा आणि टोमॅटोची प्युरी भाजत आलेली आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी घरचाच मसाला घातलेला आहे. लाल मिरची पावडर 1 चमचा घातलेला आहे. हळद अर्धा चमचा व गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. जास्त काही मसाले वापरायची गरज नाही. तर आता हे मसाले आपण परतून घेऊया. तेल छान सुटलेलं आहे, बघू शकता. तर कांदा आणि टोमॅटो पण छान भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता हिरवे वाटाणे घालूया. तर थंडीचे दिवस चालू झाले की वाटाण्याचा सीझन असतो. तर आता वाटाणेही आपण आता ग्रेव्हीसोबत चांगले परतून घेऊया. तर वाटाणे लगेचच शिजले जातात व भाजलेही जातात. तर याच्यामध्ये मी आता अद्रक लसूण पेस्ट घालत आहे 1 चमचा. अद्रक लसूणची टेस्ट पण खूप छान येते, मस्त असा फ्लेवर येतो भाजीला. तर आता वाटाणाही छान भाजलेला आहे. सर्व मसाले मिक्स झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत थोडंसं पाणी. तर पाणी आपल्याला इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोची प्युरी बनवली होती त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून मिक्स करून याच्यामध्ये घालत आहे. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला नंतर इथे घालायची आहे मेथी. तर इथे मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी घालत आहे. मेथी आहे तशी घालू नका, एकदम बारीक चिरायची आहे आपल्याला. तर मेथी घातल्यानंतर पूर्णपणे मिक्स करायची आहे. तर मेथी यात शिजली पाहिजे. मेथीचा कडवटपणा असतो तो गेला पाहिजे पूर्णपणे. म्हणून इथे 1 मिनिट चांगली मेथी ग्रेव्हीसोबत भाजून घ्यायची आहे, अशीच हलवत राहायचं आहे. थोडीशी कडवट असते मेथी, तर मेथीची भाजी छान परतून घ्यायची आहे. तर आता आपण 5 मिनिटे वरती झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. तर 5 मिनिटानंतर बघूया. तर पूर्णपणे वाटाणा आणि मेथीची भाजीही शिजलेली आहे. ग्रेव्हीचा कलरही चेंज झालेला आहे, बघू शकता. तर थोडंसं पाणी इथे घालायचं आहे. जेवढी तुम्हाला दाटसर ग्रेव्ही हवी आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर मेन इन्ग्रेडियंट आहे आपला मलाई. तर इथे मलाई घालणं गरजेचं आहे, कारण की मलाईशिवाय ही भाजी होतच नाही व टेस्टही नाही या भाजीला. तर इथे मी अर्धी वाटी मलाई घातलेली आहे. घरचीच आहे, फ्रेश मलाई. तर तुम्ही अमूल फ्रेश क्रीमही वापरू शकता. ताजी मलाई घरची वापरल्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला. मलाई पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये मिक्स झाली पाहिजे.
तर आता ग्रेव्हीमध्ये मलाई मिक्स झालेली आहे. तर झाकण ठेवून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटे इथे वाफ काढायची आहे भाजीला. तर 3 मिनिटानंतर बघूया आपण. मस्त अशी ग्रेव्ही बनलेली आहे या भाजीची, बघू शकता. तर भाजी शिजलेली आहे. तर वरतून आपण आता थोडीशी कसुरी मेथी घालूया क्रश करून. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, कारण की खूप छान टेस्ट येते कसुरी मेथीने. व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर या भाजीला खूप वेळ कमी लागतो शिजण्यासाठी. तर 10 मिनिटाच्या आत आपली ही भाजी झालेली आहे शिजून. तर या भाजीमध्ये मी मेथी आणि वाटाणा घातलेला आहे, त्यामुळे थोडासा कलर वेगळा आलेला आहे भाजीला. तर खूप छान दाटसर ही मलाईदार भाजी बनलेली आहे. तर आपण आता डिश सर्व करूया. तर ही भाजी तुम्ही चपाती किंवा रोटीसोबत खाऊ शकता किंवा राईससोबतही खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागते. तर घरच्या साहित्यामध्ये कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही मस्त अशी मेथी मलाई मटर भाजी तयार आहे. तर वरतून आपण थोडीशी क्रीम घालूया. तर गार्निशिंगसाठी मी इथे मलाई वापरलेली आहे. तर खूप छान लागते ही मलाईदार क्रीमी भाजी. तर मेथी मटरमध्ये मलाई वापरून तुम्ही नक्की ट्राय करा. ही भाजी खूप छान टेस्टी बनते. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.